तर मराठा आरक्षणावरून विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. सरकार 40 दिवस अजगरासारखे सुस्त पडले होते का अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. 40 दिवस ज्यावेळेस जरांगे पाटलांना वेळ दिला होता त्यांनी 40 दिवसामध्ये हे सरकार सुस्त होतं, झोपून होतं आणि अजगरासारखं पडलं होतं आणि ते संपूर्ण राज्याची तिजोरी लुटून हे अजगरासारखं झोपलेलं सरकार होतं. आज अशी स्थिती आहे की 40 दिवसानंतर संपल्यानंतर 40 दिवस काही करू शकले नाही, कुठली हालचाल केली नाही, कुठे काही जाऊ शकले नाही, केंद्राकडे विनंती केली नाही, राज्याने काही केलं नाही. आम्ही राज्यपाल महोदयांना विनंती केलेली आहे की यावर एक विशेष अधिवेशन बोलवा 3 दिवसाचं 5 दिवसाचं आणि हा प्रश्न कायमचा निकाली करा अशी विनंती केलेली आहे. त्यातील एकूण कायदा सुव्यवस्था फार मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त झाली आहे, फार मोठा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला आहे. लोकप्रतिनिधी असतील त्यांना फिरणं मुश्किल झालं आहे. तालुका घेऊन गाड्या बस हे फार मोठ्या प्रमाणात शासकीय बालगंधर्वांचा नुकसानही चाललेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये हे आंदोलन संपवून मराठा समाजाला न्याय द्या अशी मागणी आग्रही मागणी काल आम्ही केली. त्यावर राज्यपाल महोदयांनी तातडीनं काल मुख्यमंत्र्यांना बोलवून घेतलं, मुख्यमंत्र्यांशी काय चर्चा झाली आणि आज कॅबिनेटमध्ये काय निर्णय होतो. आम्ही सरकारला आवाहन करतो आहे, तुम्ही लावलेली ही आग आहे, हे जे सगळं घडते आहे हे सरकारच्या चुकीच्या घोषणेमुळे, चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या खोट्या आश्वासनामुळे आज महाराष्ट्र हे अस्थिर झालेलं आहे. महाराष्ट्रातली राजकीय स्थिती फार गंभीर झाली.